आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. हे बघ, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र तू आशूच्या गळ्यात बांध, नाहीतर तुझा ह्यो विश्वनाथ मामा उद्याचा सूर्य नाही बघणार. मामा, तू आपण म्हणणं ऐकून असला निर्णय नाही घेऊ शकत. मला काय वाटतंय ते भी तितकंच महत्वाचं आहे ना. अश्रू, तू तुझं थोपाड बंद ठेव. तुम्ही समधी एक ध्यानात घ्या, मी म्हणजे काय आंबू नाहीये. माझं ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशी जर माझं लग्न नाही ना झालं तर मी दुसरं कोणाशीच लग्न नाही करणार. त्यापेक्षा जाऊन मी माझा जीव देईल. दे, जीव दे, पण जयाशी लगीन करून जीव दे. त्या कुठल्या पोरग्या बरोबर लग्न करण्यापेक्षा ना जयाची बायको म्हणून मिलीस ना तर बाप म्हणून मला जास्त अभिमान वाटेल तुझा. नाहीतर काय, तसं बी तुझं पाऊल वाकडं पडल्यावर आम्हाला गावात तोंड दाखवायला बी जागा उरणार नाही. शर्मेनं आमचा जीव जाण्यापेक्षा तू आधी जयाशी लगीन कर, मग जीव दे. जयावर आज बी येऊ देणार नाही आम्ही. अगं मम्मी, हे तू काय वाटेल ते कर, पण तुझं लगीन होईल ते फकस्त जयाशीच. तुझ्या या मरणाच्या धमक्यांना घाबरून कुणा आयऱ्या गैऱ्याशी तुझं लगीन नाही लावून देणार आम्ही, समजलं? तुम्हाला तुमचंच म्हणणं खरं करायचंय, माझा विचारच नाही करायचा तर मला जन्माला कशाला घातलं? तेच तर, तुला जन्माला कशाला घातलं याचाच पश्चाताप होतोय आम्हाला. मोठेपणी हे गुण उदळणार माहित असताना तर जन्माला आलीस तेव्हाच तुझ्या गळ्याला नख लावायला कमी केलं नसतं म्या. आणि ते जमलं नसतं तर तुझं आणि जयाचं पाळण्यातच लगीन लावून दिलं असतं. मामी, मामा, हे बघा, वादानं वाद वाढणार, त्यानं काही निष्पन्न होणार नाहीये. ऐका माझं, आशू ज्या मुलावर प्रेम करते त्या मुलाला मी भेटलोय, चांगला मुलगा आहे तो. ऐका माझं, मला असं वाटतंय आपण आशूला एक संधी द्यायला पाहिजे. नाही म्हणजे तुम्ही जाऊन एकदा त्याला भेटा, त्याच्याशी बोला माझ्यासाठी, मग त्यानंतर तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. तो मुलगा पण शेखर सारखा चुकीचाच निघाला तर मग मी आशू सोबत लगीन कर. यो माझा शबू दे, म्या कुठं काय पळून जात नाहीये. पण मामा, आशूला तिच्या आयुष्याचा निर्णय घ्यायची एक संधी द्यायला पाहिजे का नाही काय मामा? आणि तोवर हे मंगळसूत्र देवारात राहील. Thank you.
नाही. विनीता, ए विनीता, काय हो? चल. काय? चल चल कुठं? आता आपल्या घरी. आता हे काय? मध्येच मध्यरात्र झाली. बघ, आपल्याला आत्ताच्या आता निघावं लागेल. आपण काय झालंय ते तरी सांगाल की नाही? जे झालंय तेवढं पुरं झालंय, अजून काय व्हायला लागलं म्हणून म्हणतोय. चल. तब्येत बरी आहे ना मग तुमची? हे बघ विनीता, मला वाटते की अशू जया बरोबर लगीन करणार नाही, आणि मी सगळ्या गावात सांगितले की जया होणारा माझा जावई आहे. तर अशूच्या जयाचं लगीन जर होणार नसेल तर कुठल्या हक्काने इथं राहायचं आपण? नाही, आपण गावी जाऊ आपल्या घरी. त्यानं काय होणार आहे? त्यापेक्षा तुमच्या लाडक्या लेकीला शहाणपणाच्या चार गोष्टी शिकवा जरा. आई बापाची काळजी तर नाहीच आहे, निदान नाक तरी कापू नकोस म्हणाव. जया एवढा सोन्यासारखा पोरगा आहे, त्याला सोडून पितळ गळ्यात घालून घ्यायचं म्हणजे काय? हे बघ, ते सगळं नंतर. आधी आपण आपल्या घरी जाऊ, मग बघू सगळं. अग काय सारखं आपल्या घरी लावलंय तुम्ही? जे काय बोलायचं ना तिच्याशी ते इकडच बोला. इथं तिच्या पुढे डोकं जरी आपटलं ना तर तिला काय फरक पडणार नाही. आपण आपल्या गावी जाऊ, मग तिची त्या मुलाची भेट होणार नाही. आणि हिथं जर राहिलो ना तर मुद्दाम हाताने त्याला भेटेल ती. आपण असं कसं उठून जायचं मध्येच? ते बी मध्यरात्री. आपलं सामान भरायला घेतलं ना तरी सुद्धा अख्खा एक दिवस जाईल त्याच्यामध्ये. काय घ्यायचं काय नाही ते समजा बघायला नको वय, नुसतं आपलं बोलणं म्हणजे झालं. हे बघ, मी तुला विचारलेलं नाही, सांगतोय. एवढा विचार करायची काय बी गरज नाही. जे हित काय आहे ना ते आपलं काय बी नाही, सगळं जयाच आहे. आणि काय घेऊन जायचं इथलं जे आपलं राहायचं आहे ते? अरे काय तोंड काय बघत बसले? जा ना, आशूला उठव. जा. आशू, हे आशू, चल उठ लवकर उठ. आशू उठ.